आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ ख ख खमंग. ग ग कोकण तू. हा. अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. हॅलो. हॅलो. हा साहेब. हा. एक मिनिट मी जरांगे पाटलांना देतो. हा. नितीश राणे साहेब. हॅलो. नमस्कार. नमस्कार. काय बरी आहे ना तब्येत? हो. तब्येत सांभाळा बाबा, तुम्ही जास्त खालावते. नाही नाही व्यवस्थित आहे. हा, काळजी घ्या जरा, काळजी घ्या. बाकी सगळ्या गोष्टी होत राहतील. आरक्षण मिळणारच आहे. तुमचं सगळं श्रेय आहे. फक्त तुम्ही तब्येत सांभाळा, बाकी काय नाही. नाही व्यवस्थित आता व्यवस्थित. हा, काळजी घ्या, काळजी घ्या. ठीक. हॅलो. हॅलो. हा साहेब. हा. एक मिनिट मी जरांगे पाटलांना देतो. हा. नितीश राणे साहेब. हॅलो. नमस्कार. नमस्कार. काय बरी आहे ना तब्येत? हो. तब्येत सांभाळा बाबा, तुम्ही जास्त खालावते. नाही नाही व्यवस्थित आहे. हा, काळजी घ्या जरा, काळजी घ्या. बाकी सगळ्या गोष्टी होत राहतील. आरक्षण मिळणारच आहे. तुमचं सगळं श्रेय आहे. फक्त तुम्ही तब्येत सांभाळा, बाकी काय नाही. नाही व्यवस्थित आता व्यवस्थित. हा, काळजी घ्या, काळजी घ्या. ठीक. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.